वणी येथील वणी मुळाने मार्गावर 5 वर्षापूर्वी 1 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या क्रीडा संकुलाचा मुहूर्त अद्याप न लागल्याने क्रीडा संकुलाचे खंडहारात रुपांतर झाले आहे. या ठिकाणी कोणतेही काम पूर्वत्वास गेले नसल्याने अपूर्ण राहिलेल्या क्रीडा संकुलाला क्रीडा खात्याने ताब्यात घेतले नाही. क्रीडा संकुलाचे दरवाजे खिडक्या लोकांनी काढून नेले आहेत. हा परिसर मद्यपी जुगारांचा अड्डा झाला आहे. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी जिल्ह्याचा पदभार सांभाळल्यावर एकदा येथे भेट दिली आणि 8 दिवसात क्रीडा संकुल सुरू करू असे म्हणून ते गेले परत आले नाही. ते आश्वासन पूर्ण केले नाही. वणी शहरालगत सुमारे 64 खेडे असून या भागात सक्षम असे एकही क्रीडांगण नाही. त्यामुळे या भागातील नवोदित खेळाडूंची गैरसोय होते. याला सार्वजनिक बांधकाम खाते, क्रीडा विभाग यांचे अधिकारी जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली जात आहे. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे वणी.